साखर महागलेली आहे, चहाचा कप देखील महाग झालाय। अहिल्यानगरच्या राहातामध्ये चहा महागलेला आहे। चहाच्या दरात 2 रुपयांची वाढ झाली आहे। कटिंग चहा आता 8 रुपयांवरून 10 रुपयांवर गेलाय। चहाचा एक कप हा सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे। मात्र आता साखरेच्या वाढत्या दरामुळे चहाचा गोडवा कायम ठेवताना चहावाल्यांच्याच तोंडाला घाम फुटू लागलाय। साखरेसोबतच दूध, चहापत्ती आणि गॅसच्या दरातही वाढ झाल्यामुळे चहाचा कप महागला। साखर दरवाढीच्या आधीच 8 रुपयांचा चहाचा कप आता 10 रुपये झालेला आहे। याचा फटका थेट ग्राहक आणि छोट्या चहाच्या व्यावसायिकांना बसतो। गॅसवाढी बरोबरच दूध वाढ, त्याचबरोबर आता साखर वाढ झालेली आहे। त्यामुळे 8 रुपये विकणारा चहा आज आम्हाला 10 रुपये विकावा लागतोय। साधारण 3 वेळेस आम्हाला चहाचे दर वाढवावे लागलेले।